या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। कुणकेश्वर महाशिवरात्रोत्सवाचा यंदा प्रथम पूजेचा मान किरण सामंतांना। ठेकेदाराचा प्रताप, निविदा प्रक्रिया आधीच काम। आणि महाविकास आघाडीचा खासदार 2.5 लाख मतांनी निवडून येईल, विनायक राऊत यांचा विश्वास। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। आता पाहूया सविस्तर बातम्या। अनंत टी देई रिफ्रेश हमी। खासदार विनायक राऊत यांनी लोकसभा उमेदवारीवरून केंद्रीय मंत्री नारायण राणेंना टोला लगावलाय। महाविकास आघाडीचा खासदार 2.5 लाख मतांनी निवडून आणणार असाही विश्वास त्यांनी व्यक्त केलाय। ठीक आहे, येतात दर्शनाला, पण देवीची कृपा ही सत्याच्या बाजूनेच असणार आणि सत्याची कास धरून आम्ही जे सर्वजण चाललेलो आहोत पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली, त्या सत्याचा विजय आई भराडी देवी करणारच। लोकसभेच्या रिंगणात आपल्याला प्रतिस्पर्धी म्हणून केंद्रीय मंत्री नारायण राणे यांची चर्चा आहे। या संदर्भात लोकसभेच्या निवडणुकीत काही देवीला साकडं घातलं नाही, देवीला मी साकडं घालतो की त्यांना उभं करच, म्हणजे पुढे मागे होतं त्यापेक्षा उभं कर। पण आम्ही शिवसेना आणि आघाडीच्या नेत्यांनी कार्यकर्त्यांनी नक्की ठरवलेलं आहे कोणत्या परिस्थितीत यावेळेला आघाडीचा खासदार 2.5 लाख मताधिक्याने निवडून आणणार म्हणजे आणणार असा निर्धार संजयभाई केलाय ना। यस, आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल। सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी। बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा। MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत। आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर, कॅशलेस सेवा उपलब्ध। सुपर स्पेशालिटी लाईफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग। सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभा मतदारसंघात आता विनायक राऊतांचा पराभव अटळ असून महायुतीचा उमेदवार मोठ्या मताधिक्याने विजयी होईल असा दावा माजी आमदार आणि सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे प्रभारी प्रमोद जठार यांनी व्यक्त केला। आम्ही सगळ्या भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी आम्ही भराडी देवीकडे एकच मागणं केलेलं आहे की आता या तळ कोकणामध्ये सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये रोजगाराची दारे उघड माते आणि मनाने श्रीमंत असलेल्या कोकणाला आता धनाने श्रीमंत कर असं आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी मागणं त्या ठिकाणी देवीकडे केलेलं आहे। घराघरात रोजगार येऊ द्या, ते पर्यटनाच्या माध्यमातून असेल, रिफायनरीच्या माध्यमातून असेल, आंब्याच्या असेल, काजूच्या असेल। आता सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीतल्या सगळ्या शेतकऱ्यांना, सगळ्या मंडळींना श्रीमंती दे, मनाची झाली, मनाने कोकण श्रीमंतच आहे। आता कोकणाला धनाने श्रीमंत व्हायचं आहे, घराघरात रोजगार पोचवा आणि मोदी साहेबांनी ज्या योजना दिलेल्या आहेत, ज्या घराघरापर्यंत पोचवलेल्या आहेत, त्याच्यापर्यंत पोचून या कोकणातला सिंधुदुर्ग रत्नागिरीतला भविष्यातला येणारा खासदार हा मोदी साहेबांच्या मदतीने फार मोठे रोजगाराची दालने या ठिकाणी उघडेल आणि ती उघडावीत असा आशीर्वाद मातेने द्यावा असंच मागणं आम्ही त्या ठिकाणी केलं। विनायक राऊत असं म्हणतायत की भाजप पक्ष जो जनतेला संपवतो आणि इतर पक्ष संपवतो त्याला संपवण्याचा साकडा घातल्याचा त्यांनी दावा केला। आम्ही कोणालाही संपवायच्या विनायक राऊतांना पण ते 150-200 वर्ष जगू देत, लोकांनी पण विनायक राऊतांनी पण त्यांना लोकांनी का मतं द्यावीत हा माझा प्रश्न आहे। विनायक राऊतांनी का मतं द्यावीत? 10 वर्ष खासदार होते,
त्यांनी काय 4 आण्याचा कुठलाही रोजगार आणला नाही, सगळे प्रकल्प पळवून लावले। माझं म्हणणं विनायक राऊतांनी आता घरी स्वस्थ बसावं, या कोकणाची काळजी घ्यायला फडणवीस सरकार, शिंदे सरकार, आमचं मोदी सरकार हे सगळं कार्यक्षम आहे। कोकणाला आता रोजगार हवा आहे। कोकणातल्या शाळेमध्ये जे मुलं जिल्हा परिषदेतले शाळेतली मुलं कमी झाली आहेत ती आम्हाला वाढवायची आहेत। या कोकणातल्या मुलाबाळांची लग्न कोकणातच व्हायची आहेत, म्हणून आम्हाला हाताला रोजगार हवा आहे। आम्हाला मोदी सरकारची गॅरंटी हवी आहे। विनायक राऊतांनी मला वाटते 10 वर्षामध्ये कुठलंही काम केलेलं नाही, हे त्यांच्या मनाला सुद्धा पटलेलं आहे। त्यामुळे आमचा येणारा उमेदवार विनायक राऊतांचं फार मोठ्या ताकदीने पराभव करेल। त्या पराभवाला फक्त राऊतांनी सामोरं जावं एवढंच आमचं त्यांना सांगणं आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल। आ आ आई येस ब ब बदक क क कणीदार ख ख खमंग ग ग अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप। ठाकरे गटाचे नेते अनिल परब यांनी आंगणेवाडीतील भराडी देवीचं दर्शन घेतलं। लोकसभा निवडणुकीत देवी तुझं दान आमच्या पदरात पडू दे असं साकडं यावेळी देवीला घातलं। देवीकडे नतमस्तक होण्यासाठी जेव्हा येतो त्यावेळेला हेच साकडं घालतो की या सिंधुदुर्गातली ही फार महत्त्वाचं स्थान आहे, श्रद्धास्थान आहे आणि जे काय सगळं सुख समृद्धी शांती ही कोकणवासियांना मिळू देत आणि त्यांच्या आयुष्यात चांगली भरभराट होऊ देत असं मी नेहमी साकडं देवीकडे घालतो। त्याचबरोबर माझ्या कुटुंबावरती, माझ्या पक्षावरती तुझी कृपा अशीच राहू देत। आतापर्यंत या कोकणाने मला, माझ्या कुटुंबाला आणि माझ्या पक्षाला भरभरून दिलं, हे देवीचं दान असं भरभरून आम्हाला मिळू दे अशी प्रार्थना देवीकडे केलेली आहे। लोकसभेची निवडणूक जवळ आहे, त्या अनुषंगाने काय तुम्ही साकडं मी एका शब्दात सांगितलं, देवीचं दान आमच्या पदरात पडू देत। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल। आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात। नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका, विना इंजेक्शन, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार। आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराइज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली। देवगडातील प्रसिद्ध श्री कुणकेश्वराचा महाशिवरात्री उत्सव 8 मार्च ते रविवारी 10 मार्चला होतोय। यंदा 10 मार्चला पवित्र तीर्थस्थानाचा योग असून दर्श अमावास्या महापर्वणी योग जुळून आलाय। यामुळे यात्रोत्सवाला मोठी गर्दी होण्याची शक्यता आहे। भाविकांना सुलभ दर्शन घेता यावं यासाठी श्रीदेव कुणकेश्वर मंदिर देवस्थान ट्रस्ट, कुणकेश्वर, श्री कुणकेश्वर सेवा मंडळ मुंबई, ग्रामस्थ कुणकेश्वर यांच्या वतीनं चोख नियोजन करण्यात आलंय। पाहुयात कसा होणार श्री कुणकेश्वराचा महाशिवरात्रीचा उत्सव। श्रीदेव कुणकेश्वराय नमो नमः। श्रीदेव कुणकेश्वराय नमो नमः। येथील नजारे पाहण्यासाठी खूप लांब लांबवरून लोक येत असतात। तर आता आपण आहोत कुणकेश्वर येथील या ठिकाणी। कुणकेश्वर या ठिकाणी 8 मार्चपासून जत्रोत्सव सुरू होत आहे। तो जत्रोत्सव जवळपास 3 दिवस चालणार आहे। त्यानिमित्त मोठ्या प्रमाणात इथे तयारी करण्यात येत आहे। या ठिकाणी या मंदिराचे विश्वस्त आहे, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की कशा प्रकारे या ठिकाणी नियोजन करण्यात आलेले आहे। प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी 8 मार्च 2024ला आपली महाशिवरात्र चालू होत आहे। या महाशिवरात्रीनिमित्त जे भाविक आहेत त्याने आवर्जून महाशिवरात्रीला यावं ही ट्रस्टच्या वतीने आम्ही विनंती करत आहोत। त्याचप्रमाणे जे काय आम्ही या यात्रा नियोजनाबाबत ज्या काय गोष्टी आहेत
त्याच्यामध्ये लाईन्स म्हणा, दर्शन व्यवस्थित सुलभ व्हावं यासाठी लाईन व्यवस्था, पाण्याची व्यवस्था, अशा अनेक व्यवस्था आम्ही ट्रस्टच्या माध्यमातून केलेल्या आहेत. आणि या यात्रेचं महत्त्व म्हणजे आपल्याला माहीत आहे की देवस्वऱ्यांचं जे महत्त्व आहे ते एक विशिष्ट महत्त्व मानलं जातं या यात्रेच्या निमित्तानं. आणि तेही यावर्षी आपल्या यात्रेला 5 देवस्वऱ्यांचं आगमन होणार आहे. तेही आपल्याला आवर्जून बघता येईल, तोही आपल्याला लाभ घेता येईल. अशा महत्त्वाच्या ठिकाणी भजन कीर्तन ह्या गोष्टी होणार आहेत. आणि अशा आनंदोत्सव याच्यामध्ये आपणही सर्व भाविक सहभागी व्हावं आणि आम्हाला ट्रस्टला सहकार्य करावं. पोलीस यंत्रणाही सहकार्य, शासन दरबारी ज्या काही गोष्टी आहेत तेही चांगल्या पद्धतीने होणार आहे. त्याचंही नियोजन आम्ही ट्रस्टच्या वतीने केलेलं आहे. शासनाने आपल्या जबाबदारी, आपल्या गोष्टी नियोजन आपल्या पद्धतीत केलेलं आहे. अशा सर्व गोष्टी आम्ही ट्रस्टच्या वतीने केलेल्या आहे. आपण सर्वांनी या महाशिवरात्रीला येऊन आस्वाद या आनंदाचा घ्यावा असं आम्ही ट्रस्टच्या वतीने विनंती करीत आहोत. ह्यावर्षी ज्याप्रमाणे आपण लाईन व्यवस्था आहे, ज्यावेळी आपल्याला 2 लाईनीची व्यवस्था होते त्यावेळी आपल्याला दर्शन सुलभ होतं, त्याचप्रमाणे आम्ही एक लाईन व्यवस्था वाढवलेली आहे. आणि ज्या अपंग आहेत त्यांना आम्ही ज्या लाईनीतून सोडतो ते न सोडता त्यांना एक आमचे जे व्यवस्थापक किंवा आमचे स्वयंसेवक आहेत त्याने बघितल्यानंतर त्या अपंगांना सोडण्याची व्यवस्था आमचे स्वयंसेवक करत आहेत. आणि जे कोणी असतील त्यांना आमचे जे स्वयंसेवक आहेत त्यांना चांगली व्यवस्था घडावी अशासाठी आमच्या जवळजवळ 250 स्वयंसेवकांची आम्ही व्यवस्था केलेली आहे. आणि त्यांच्या पायानुसार त्यांची व्यवस्था केलेली आहे. आपल्याला तकलीफ होणार नाही याची आम्ही देवस्थानी पूर्ण काळजी घेतलेली आहे. येणाऱ्या महाशिवरात्रीला 2024 8 मार्च ते 10 मार्च ही कुणकेश्वराची महाशिवरात्री यात्रा संपन्न होत आहे. या यात्रेसाठी देश विदेशातून तसेच घाटमाथ्यावरून पण भाविक येत असतात, मुंबईवरून भाविक येत असतात. परंतु प्रशासनाकडून कुठले तरी गैरसोय होत आहे. कारण आम्ही वेळोवेळी प्रशासनाकडे रस्त्यासंदर्भात असेल किंवा इतर कुठल्या सुखसोयी असतील यासाठी आम्ही प्रशासनाकडे वेळोवेळी मागणी करत असतो. यावेळी प्रांत अधिकाऱ्यांची नियोजन बैठक झाली. त्यावेळी आम्ही एक प्रश्न उपस्थित केला होता की जो VIP मार्ग आहे त्या VIP मार्गावरून आम्ही रुग्णवाहिका तसेच VIP लोकांसाठी तो रस्ता आम्ही यात्रा नियोजनात ॲड केलेला असतो, जेणेकरून कुठलाही तिथे त्रास येणाऱ्या VIPना व रुग्णवाहिकेला होऊ नये यासाठी तो VIP मार्ग आम्ही मोकळा ठेवलेला असतो. परंतु प्रशासनाचं त्याच्याकडे दुर्लक्ष एवढं आहे की त्या रस्त्याला एवढे खड्डे पडले आहेत की तटबंदी त्याची ढासळलेली आहे. कुठलंही प्रशासनाकडून त्या काम होत नाही आहे. प्रांत अधिकाऱ्यांनी नियोजन बैठकीत सांगितलं होतं की बाबा ते पाहणी करून लवकरात लवकर काम पूर्ण करावं असं आश्वासनही दिलेलं होतं. परंतु प्रशासनाकडून कुठलीही तिथे पाहणी किंवा कुठलंही काम केलं गेलेलं नाही. याचं येणाऱ्या VIP लोकांना तसेच रुग्णवाहिकेला त्रास होणार आहे याची जबाबदारी प्रशासनाची राहील. प्रशासनाकडून भरपूर कामं मंजूर झालेली आहेत, परंतु यात्रा कालावधीत ती पूर्णत्वास गेलेली नाहीत. येणाऱ्या भाविकांना त्याचा फायदा व्हावा यासाठी यात्रेपूर्वी ही आमची ट्रस्टची मानसिकता होती, परंतु प्रशासनाकडून कुठलंही त्याचं असं नियोजन झालेलं नाही. त्यामुळे येणाऱ्या भाविकांना त्याचा त्रास सहन करावा लागणार आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK अँड शॉप प्रोजेक्ट बाय श्री तुळजाभवानी डेव्हलपर्स, गवंडीवाडा अपोजिट आशा पार्क नियर भरड नाका, मालवण, सिंधुदुर्ग. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग. निविदा प्रक्रिया पूर्ण होण्याआधी संरक्षण भिंतीचं काम सुरू करण्यात आलंय. हा प्रकार वाभे वैभववाडी नगरपंचायतीच्या हद्दीत घडलाय. या प्रकाराची विरोधी नगरसेवकांनी पोलखोल केली. प्रशासनानं या कामांबाबत हात वर केलेत, त्यामुळे संबंधित ठेकेदार आता अडचणीत येणार आहे. महिनाभरापासून हे काम सुरू असल्याचा आरोप नगरसेवकांनी केला असून नदीत अतिक्रमण केल्याची तक्रार देखील तहसीलदारांकडे केली आहे.
वाफळे वैभववाडी नगरपंचायतीच्या प्रभाग 2 मध्ये शुक नदी पात्रालगत संरक्षक भिंतीचं काम मंजूर आहे. 6,80,616 रुपये किमतीच्या कामांची निविदा प्रक्रिया 27 फेब्रुवारीपासून सुरू झाली असून निविदा भरण्याची अंतिम मुदत 4 मार्चपर्यंत आहे. असं असताना या संरक्षक भिंतीचं काम सुरू असल्याची माहिती उबाटा सेनेचे नगरसेवक रणजित तावडे, नगरसेवक मनोज सावंत, नगरसेविका अक्षता जैतापकर यांना मिळाली. त्याची खातरजमा करण्यासाठी त्यांनी कामाच्या ठिकाणी जाऊन पाहणी केली असता 57 फूट लांब आणि 2 फूट उंचीचं काम पूर्ण झालं असल्याचं दिसून आलं. विरोधी नगरसेवकांनी या प्रकाराची पोलखोल केली आहे. तसेच नदीपात्रात बेकायदेशीरपणे काम केल्याप्रकरणी नगरसेवक तहसीलदार यांच्याकडे तक्रार करणार आहे. या प्रकारामुळे ॲडव्हान्स काम करणाऱ्या त्या ठेकेदाराचा पाय आणखीन खोलात जाणार आहे. या प्रकाराबाबत नगरपंचायत प्रशासनानं हात वर केले. संबंधित कामांबाबत नगरपंचायतीचा कोणताही संबंध नसल्याचं मुख्य कार्यकारी अधिकारी सूरज कांबळे यांनी सांगितलंय. आपण या ठिकाणी मैनकरवाडीच्या विहिरीच्या बाजूला जे बांधकाम चालू आहे ते पाहण्यासाठी आम्ही आलो. म्हणजे काय कसलं काम चालू आहे ते पाहण्यासाठी. तर या ठिकाणी संरक्षण भिंत जी टेंडर प्रोसिजरला म्हणजे आता ज्याला निविदा लागली आहे, मला वाटतं 27 तारखेला त्याची निविदा लागली आहे आणि 4 तारीखला तिचं लास्ट तारीख आहे. त्याच्या अगोदर निदर्शन असं आलं की या ठिकाणी बांधकाम जवळजवळ 75% संरक्षण भिंत बांधून झालेली आहे आणि यामध्ये मुख्य अधिकारी आणि सत्ताधारी नगराध्यक्ष आणि इतर त्यांचे साथीदार हे सगळ्या यांच्या एकमताने अशी सगळी वैभववाडीमध्ये बोगस कामं केली जातात की निविदा लागायच्या आधीच ते कामांना सुरुवात केली जाते. अशा याच्या अगोदरसुद्धा एक पलीकडच्या ब्रिजमध्ये एक संरक्षण भिंत झाली, ती पण अशी झाली, ती निविदा नंतर लावली आणि त्याच्या अगोदर काम करून घेतलं जातं. त्यामुळे वैभववाडीमध्ये बऱ्याच ठिकाणी अशी बोगस कामं केली जात आहेत. आणि या ठिकाणी आम्ही फक्त बंधाऱ्यात पाणी बघण्यासाठी आलो होतो. तर आम्हाला निदर्शनास आलं की ही संरक्षण भिंत अजून टेंडर प्रोसिजर फक्त ठराव झाला होता, आम्हाला माहिती पण नाही म्हणून फक्त पुढे बघतो तर आतमध्ये जवळजवळ 75% संरक्षण भिंत बांधून झालेली आहे. मग आम्हाला आता असा प्रश्न पडला आहे की टेंडर प्रोसिजर फक्त हे नामधारी लावून ठेवलेली आहे त्यांनी आणि यांचं म्हणजे अशा प्रकारे बोगस सगळं काम हे चालू झालेलं आहे. तुम्ही पाठीमागे बघू शकता की वाळू आणले, ती पण बघा, वाळूची क्वालिटी बघू शकता, खडीची क्वालिटी बघू शकता. आणि कायमचं यांचं सत्ताधाऱ्यांचा म्हणजे की मनमानी कारभार, सीओ आणि सत्ताधाऱ्यांचा मनमानी कारभार चालू आहे या ठिकाणी. आज सहज बंधाऱ्यात पाणी किती आहे याची पाहणी करण्यासाठी आम्ही इथे आलो होतो. तर बंधाऱ्याच्या साईडला एक मैनकरवाडी विहिरीच्या बाजूला अतिक्रमण दिसत आहे. ती संरक्षण भिंत सरळ नदीतच घातली गेलेली आहे. त्यामुळे ती पाहणी करून आम्हाला अशी अतिक्रमण कोणी केलं ह्याची पाहणी करून आम्ही तहसीलदारांना एक निवेदन दिलं, याची चौकशी करा आणि ते बांधकाम कोणी नक्की केलेलं आहे आणि त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. कारण ह्याचं बांधकाम निकृष्ट दर्जाचं दिसतं आहे. कारण याच्या साईडला वाळू आणलेली आहे, ती नक्की वाळू कुठून बिल करून आणलेली आहे की चोरीची आणलेली आहे. असं सामान प्रत्येक वेळी नगरपंचायतच्या प्रशासनाच्या इथे कामं शहरात होताना दिसतात, परंतु जो माल त्याला वापरला जातो तो सगळा बोगसच दिसतो आणि त्यामुळे अनेक कामं नगरपंचायतीची बोगस झालेली दिसतात. आज बंधाऱ्यात साईडला काहीच दिसत नाही पाणी. आता हे पाणी मला वाटतं इकडे तिकडे 15 दिवस मिळेल. त्यानंतर आम्हा सगळ्या नागरिकांचे अक्षरशः हाल होणार आहेत. मंडळ अधिकारी महसूल विभागातील पाहणी करून या संरक्षण भिंतीचे गेलेले आहेत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.
अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. श्रीदेव कुणकेश्वर महाशिवरात्री जत्रोत्सवानिमित्त श्रीदेव कुणकेश्वराची पहिल्या दिवशीची प्रथम पूजा आपल्या शुभहस्ते व्हावी यासाठी उद्योजक किरण उर्फ भैया सामंत यांची श्रीदेव कुणकेश्वर देवस्थान ट्रस्ट पदाधिकाऱ्यांनी कणकवली इथं भेट घेतली. यावेळी उत्सवाचं निमंत्रण देत प्रथम पूजेला येण्यासाठी विनंती करणारं पत्र देखील दिलं. यावेळी श्रीदेव कुणकेश्वर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष संतोष लब्दे, उपाध्यक्ष दिनेश धुवाळी, संजय आचरेकर, अजय नाणेरकर, राम तेजम आदी उपस्थित होते. श्री क्षेत्र कुणकेश्वर यात्रा महाशिवरात्री यात्रा 8 मार्च 2024ला संपन्न होत आहे. त्यानिमित्ताने दरवर्षीप्रमाणे आम्ही ह्याही वर्षी ट्रस्टच्या वतीने गावच्या वतीने जे मान सन्मान पूजेचा असतो तो ह्यावर्षी भैया सामंतांनी स्वीकारावा असे त्यांना आम्ही निमंत्रण पत्रिका द्यायला आलो. आणि त्याप्रमाणे भैया सामंतांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की आम्ही त्याचा मान स्वीकारू. जसे मंत्री महोदय किंवा ह्यावर्षी प्रतिवर्षाप्रमाणे आम्ही त्यांना सन्मान करतो त्या ह्यावर्षी ट्रस्टच्या वतीने गावच्या वतीने आम्ही त्यांना हे निवेदन दिलं की ह्यावर्षी आपल्या हस्ते प्रथम पूजा व्हावी. त्यानिमित्ताने आम्ही त्यांना निवेदन द्यायला आलो. काय सांगितलं आहे? भैया सामंतांचं म्हणणं आहे की ठीक आहे, तुमच्या ह्याला आम्ही सहभाग आहे, तुम्ही सांगाल त्याप्रमाणे आम्ही हे निवेदन स्वीकारला तयार आहोत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. कुणकेश्वर महाशिवरात्रोत्सवाचा यंदा प्रथम पूजेचा मान किरण सामंतांना. ठेकेदाराचा प्रताप, निविदा प्रक्रिया आधीच काम. आणि महाविकास आघाडीचा खासदार 2.5 लाख मतांनी निवडून येईल, विनायक राऊत यांचा विश्वास. हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.